नमस्कार शिक्षक मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पहिली ते 9वीची PDF स्वरूपातील पाठ्यपुस्तके बालभारतीच्या वेबसाईटवरून कशी डाउनलोड करायची ते आपण बघितलेलं आहे। तर याच पाठ्यपुस्तकांचा वापर करून टायपिंग शिवाय प्रश्नपत्रिका कशा काढायच्या ते आपण आता ह्या व्हिडिओमधून बघूया। चला तर मग प्रत्यक्ष आपण प्रश्नपत्रिका काढायला घेऊया। त्यासाठी प्रथम वर्ड ओपन करायला पाहिजे। वर्ड 2013 माझ्याकडे आहे, ओपन करतो मी ते। वर्डचं ब्लँक पेज घ्यायचं आहे। ठीक आहे, आपण आता प्रश्नपत्रिका काढायला सुरुवात करूया। त्यासाठी आपल्याला PDF स्वरूपातील पाठ्यपुस्तकांची आवश्यकता आहे। चला, मी ती डाउनलोड करून ठेवलेलीच आहेत। इयत्ता तिसरीचं मराठीचं पाठ्यपुस्तक आपण ओपन केलेलं आहे। इयत्ता तिसरीची प्रश्नपत्रिका आपण काढायला घेऊया। तिसरी विषय मराठी। आपण द्वितीय सत्रावर आधारित प्रश्नपत्रिका काढूया। माऊसच्या साहाय्याने स्क्रोल करून देखील आपण पेज खाली घेऊ शकतो किंवा वरती आपण इथे डायरेक्ट पेज नंबर टाकून देखील आपल्याला पेज हवं ते पेजवर आपल्याला जाता येईल। ठीक आहे, मी पहिला प्रश्न सुरू करतो माझा। टायपिंग शिवाय आपण प्रश्नपत्रिका काढणार आहोत, लक्षात घ्या। काय करायचं त्यासाठी डाव्या कोपऱ्यामध्ये असलेल्या एडिट बटनावर क्लिक करायचंय आणि त्यामधील जो एक पर्याय आहे टेक ए स्नॅपशॉट त्याच्यावर आपण क्लिक करणार आहोत। तर अशा पद्धतीचं एक चिन्ह येईल। आता आपण फक्त हवा असलेला आपल्याला जो भाग आहे किंवा जी ओळ आहे ती फक्त अशी सिलेक्ट करायची, कॉपी करायची आणि पुन्हा आपल्या वर्डच्या पेजवर येऊन तिथे आपल्याला पेस्ट करायची आहे। चला, प्रश्न पहिला एका वाक्यात उत्तर द्या। झालं, एंटर मारा। एंटर मारल्यानंतर कर्सर खालच्या ओळीला येईल। ठीक आहे, इथेच पहिला प्रश्न घेतो मी। कवितेतील मुलाला आकाशात केव्हा उडावेसे वाटते, कॉपी करा। ठीक आहे, इथे येऊन पेस्ट करा। पुन्हा एकदा एंटर मारलंय। पुढील प्रश्न आपण टाईप करायला घेऊया। पुन्हा मी PDF कडे जातो, दुसरा प्रश्न घेऊया। दुसरा प्रश्न घेतो, त्या खाली अशा पद्धतीने आपल्याला हे प्रश्न PDF मधून क्रॉप करून आपल्याला इथे घेता येतील। अजून एक प्रश्न घेऊया। अशा पद्धतीने आपल्याला हे प्रश्न घेता येतील। प्रश्न सिलेक्ट केल्यानंतर कॉपी म्हटलं तरी चालेल किंवा नाही म्हटलं तरी सुद्धा ते ऑटोमॅटिक कॉपी होणार आहेत। पेस्ट केलंय। एंटर म्हणून आज एक प्रश्न घेऊया, 4 प्रश्न होतील मग। आपला पहिला जो प्रश्न आहे तो पहिला प्रश्न एका वाक्यात उत्तर द्या हा या ठिकाणी आता पूर्ण झालेला आहे। दुसरा प्रश्न आपण सुरू करूया। उदाहरणार्थ आपण रिकाम्या जागा भरा हा प्रश्न घेऊया। चला, पुन्हा एकदा PDF कडे जाऊया। रिकाम्या जागा भरा, रिकाम्या जागा भरा हा प्रश्न घेऊया। एंटर। त्यामधील रिकामी जागा घेऊया, पहिलीच घेऊया। ठीक आहे, अशा पद्धतीने आपण पुढील अजून सुद्धा प्रश्न याच्यामध्ये ऍड करू शकतो। आता आपण प्रश्नपत्रिकेची सेटिंग आपण थोडक्यात समजून घेऊ। ठीक आहे, आता हे जे आपण कॉपी करून घेतलेले ते थोडंसं आपल्याला जरा धुसर किंवा जरा अस्पष्ट वाटेल, त्यासाठी काय करायचं ते सांगतो आता। त्याचा फॉन्टही आपल्याला वाढवता येणार आहे। त्याच्यावरती फक्त डबल क्लिक करा, त्यानंतर आपल्याला इथे वरती फॉर्मॅटचा एक ऑप्शन ओपन होणार आहे इथे। ठीक आहे, त्याच्यामध्ये आपण तिथे याची साईज सुद्धा आपल्याला वाढवता येणार आहे। साईज कशी वाढवायची आहे, छोट्याशा एरोवरती क्लिक करून इथे पर्सेंटेज आहे 73 आपण ते 75 करूया। ठीक आहे, आपण याची साईज वाढलेली आहे। साईज कशी वाढवायची तुम्हाला समजलं आता। ठीक आहे, याचा आपल्याला कलर देखील बदलता येईल, जरासा ग्रे स्केल करता येईल। अशा पद्धतीने सेटिंग करून घ्यायची। प्रत्येक प्रश्नाला क्लिक करून याचं ब्राईटनेस करेक्शन आपण करूया जरासं, म्हणजे आपल्याला प्रिंटिंग मध्ये कोणत्या प्रकारची अडचण येणार नाही। ती या प्रश्नाची साईज थोडीशी कमी वाटली तर ती देखील इथून आपण वाढवून घेऊ शकतो। 70 करूया, त्याची साईज देखील वाढलेली आहे। अतिशय छान आणि सोप्या पद्धतीने आपण प्रश्नपत्रिका काढू शकतो। कोणत्या प्रकारची टायपिंगची आवश्यकता, टायपिंग यायलाच पाहिजे याची आवश्यकता आपल्याला भासणार नाहीये। ज्या माझ्या शिक्षक बांधवांना टायपिंग येत असेल त्याच्यासाठी हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल अशी अपेक्षा मला आहे। ठीक आहे, हा प्रश्न याची साईज जरा कमी वाटते। डबल क्लिक करून
उजव्या बाजूला हा फॉर्मॅटचा जो पॅनल ओपन झाला याच्यातून आपण ते साईज वाढवून घेऊया, 65 करूया. अजून थोडीशी वाढवता येईल आपल्याला, 70 करूया. ठीक आहे, थोडंसं करेक्शन करूया. अशा पद्धतीने प्रश्न थोडा बाहेर गेला असेल तर तो आपल्याला थोडं साईडला घेता येईल, असं वरून सेटिंग करू. अशा पद्धतीने वरती आपण आपल्या शाळेचं नाव वगैरे टाकू शकता. खाली अजून ऍड करू शकता. इथे आपल्याला एंटर बटन दाबून उत्तरासाठी देखील तुम्हाला इथं अशी ओळ आपल्याला देता येणार आहे. हे तुम्ही याच्या शेवटी एंटर बटन दाबून इथे देखील तुम्ही उत्तर लिहिण्यासाठी अशा पद्धतीचे ब्लँक अशी ओळ देऊ शकता आणि नंतर शेवटी तुम्ही याची प्रिंटआउट काढून आपल्या विद्यार्थ्यांसाठी प्रश्नपत्रिका, स्वनिर्मित प्रश्नपत्रिका आपण देऊ शकता. ठीक आहे, मला अपेक्षा आहे की आपल्याला हा व्हिडिओ माझा आवडला असेल आणि अशा पद्धतीचे अजूनही व्हिडिओ आपल्याला पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये आपण आपले मत मांडू शकता. धन्यवाद.